सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यातील लिंग गुणोत्तर प्रमाण अधिक आहे कारण. आता 2014चा STIचा हा प्रश्न आहे. सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये लिंग गुणोत्तराचं प्रमाण अधिक आहे याचं कारण काय असू शकतं. तर पहिल्या पर्यायामध्ये दिलंय हे क्षेत्र स्त्रियांच्या वाढीसाठी अधिक पोषक आहे. तर असं काही पर्टिक्युलर क्षेत्र असतं का, असा एरिया असतो का की जे वातावरण स्त्रियांसाठी जास्त पोषक आहे, हे वातावरण पुरुषांसाठी जास्त पोषक आहे, असं आहे का की त्यांच्या वाढीवरती अधिक पोषक आहे असं काही कुठला एरिया सांगितलाय का. तर असं नाही आहे, हे जॉग्राफिकली सांगणं हे चुकीचं आहे. तर पहिला पर्याय तर त्याचा आन्सर नाहीच. दुसरा बघा, स्त्रियांचा जन्मदर पुरुषांपेक्षा अधिक आहे. तर तिथं स्त्रियांचा जन्मदर अधिक आहे का, तर असं आहे का, ते बिलकुल नाही. कारण सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्हे हे बाल लिंग गुणोत्तरामध्ये पहिल्या 3 स्थानांवरती सुद्धा नाही आहेत. मात्र रत्नागिरीमध्ये लिंग गुणोत्तर हे 1122 आहे, सिंधुदुर्गमध्ये 1036 आहे. म्हणजे काय, तिथं काही स्त्रियांचा जन्म पुरुषांपेक्षा जास्त होत नाही. तर दुसरा सुद्धा ऑप्शन नाहीये. म्हणजे जर तिथं लिंग गुणोत्तर जास्त वाढत असेल, म्हणजे स्त्रियांची संख्या जर तिथं जास्त आहे, तर याला कारण एक असू शकतं की तिथलचे पुरुष हे स्थलांतर करून दुसऱ्या प्रदेशामध्ये जातात. तर पर्याय क्रमांक 3 मध्ये आपल्याला तेच दिलंय की या जिल्ह्यातील पुरुषांनी स्थलांतर केले आहे आणि म्हणून तिथं फक्त स्त्रियांची संख्या आहे, जास्त दिसते, म्हणजे तिथलचा लिंग गुणोत्तर हे अधिक आपल्याला दिसतंय. तर हे पर्याय क्रमांक 3 ह्या क्वेश्चनचा आन्सर आहे. मात्र तिथं काही स्त्रियांचा जन्म पुरुषांपेक्षा जास्त होतो, अधिक होतो, हे विधान चुकीचं असल्याचं कारण ते म्हणजे 0 ते 6 या वयोगटातलं जर तुम्ही लिंग गुणोत्तराचं जर आकडेवारी बघितली तर पहिल्या 3 स्थानांमध्ये सिंधुदुर्ग पण नाही आणि रत्नागिरी पण नाही. पहिल्या 3 स्थानावरती कोणते आहेत, तर गडचिरोली, गोंदिया आणि चंद्रपूर. गडचिरोलीमध्ये आहे 961, गोंदियामध्ये आहे 956 आणि चंद्रपूरमध्ये आहे 953. ठीक आहे, म्हणजे सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमध्ये जरी जे लिंग गुणोत्तर आहे वयोवर्ष 6च्या नंतरवाल्यांचं, तरी ते मोठं दिसलं, म्हणजे 1000 पेक्षा जास्तच आहे दोन्ही ठिकाणी. मात्र त्याला तिथं होणाऱ्या स्त्रियांचा जन्म हा कारण नाहीये किंवा हे रिझन नाहीये, तिथलच्या पुरुषांचं स्थलांतर होतंय, हे त्याचं प्रमुख कारण आहे. चौथा पर्याय दिलाय की या जिल्ह्यामध्ये पुरुषांचा मृत्यूदर स्त्रियांपेक्षा जास्त आहे. तर याच्याबद्दल आकडेवारी नाहीये, मात्र स्थलांतराची इन्फॉर्मेशन दिलेली असते. त्यामुळे पर्याय क्रमांक 3 या क्वेश्चनचं करेक्ट आन्सर आहे. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातले पुरुष हे मोठ्या प्रमाणावरती नोकरी करण्यासाठी, व्यवसाय करण्यासाठी मुंबई उपनगर, मुंबई शहर अशा ठिकाणी स्थलांतर करतात आणि त्यामुळे तिथलचं लिंग गुणोत्तर हे कमी राहतं सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमध्ये. आणि त्यामुळं सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये लिंग गुणोत्तर हे अधिक आहे, तिथं स्त्रियांची संख्या जास्त आहे, 1000 पुरुषांपेक्षा जास्त आहे. आणि जर त्या उलट बघितलं तर मुंबई उपनगर किंवा मुंबई शहर, पुणे अशा ठिकाणी सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमधल्या पुरुषांनी स्थलांतर केल्यामुळं या जिल्ह्यांमध्ये मुंबई उपनगर असेल, मुंबई शहर आणि पुणे, तर इथं लिंग गुणोत्तर हे कमी होत जातं. ठीक आहे, म्हणजे महाराष्ट्राचं एकूण लिंग गुणोत्तर किती आहे, तर ते आहे 929. 2001 मध्ये ते होतं 922. ग्रामीण भागाचा आहे 952, शहरी भागाचा आहे 903. जर शहरी भागांमध्ये अजून एकदा फक्त उद्योगधंद्यासाठी पुरुषांची संख्या जर वाढत चालली तर हे लिंग गुणोत्तर शहरी भागामधलं आणखीन कमी होणार आहे. भारतामध्ये जर लिंग गुणोत्तरा विचार केला तर 943 आहे आणि 2001 मध्ये ते 933 होतं. ग्रामीण भारतामध्ये 949 आणि शहरी भागाचा आपण विचार केला तर भारतामध्ये एकूण लिंग गुणोत्तर आहे 929. ठीक आहे, इथं तुम्हाला बालकांचं लिंग गुणोत्तर पण दिलंय, जे की महाराष्ट्रात आहे 894. 2001 मध्ये ते होतं 914. 1991 मध्ये होतं 946. भारतामध्ये एकूण बालकांचं लिंग गुणोत्तर किती आहे, तर 914. 2001 मध्ये होतं 927. 1991 मध्ये होतं 945. 81 मध्ये होतं 962. 1971 मध्ये होतं 964. 1961 मध्ये होतं ते 976. ठीक आहे, तर आय होप तुम्हाला हे आकडे आता पाठ झाले असतील. आपण भरपूर वेळेस याला रिवाईज करतोय, रिकॉल करतोय. रत्नागिरीमध्ये सगळ्यात जास्त महाराष्ट्रातलं स्त्री पुरुष प्रमाणे किंवा लिंग गुणोत्तर प्रमाणे ते आहे 1122. सिंधुदुर्गमध्ये आहे 1036. गोंदियामध्ये 999. साताऱ्यामध्ये आहे 988. भंडाऱ्यामध्ये आहे 982. सगळ्यात कमी मुंबई शहर 832. मुंबई उपनगर 860. ठाण्यामध्ये आहे 886. पुणे 915 आणि बीड 916. ठीक आहे, तर आता फायनली पुढच्या क्वेश्चनकडे आता आपण येऊ.